76व्या प्रजासत्ताक दिनाचे औचित्य साधून आज तहसील कार्यालयाच्या प्रांगणात आयोजित ध्वजारोहण व सांस्कृतिक कार्यक्रमाप्रसंगी लोकसभा व विधानसभा सार्वत्रिक निवडणूक 2024 दरम्यान 66 आमगाव विधानसभा मतदारसंघात उत्कृष्ट कार्य केल्याबद्दल आमगावच्या पोलीस पाटील सौ नर्मदा राधाकिसन चुटे यांना आमगावचे तहसीलदार मोनिका कांबळे यांच्या हस्ते प्रशस्ती पत्र देऊन सन्मानित करण्यात आले। सत्कार झाल्याबद्दल पोलीस पाटील संघटनेचे तालुका अध्यक्ष सुरेश कोरे, किशोर दोनोडे, अशोक भांडारकर, जनकलाल ब्राह्मणकर, गोवर्धन रहिले, सुलोचना बहेकार, सरिता मेंढे, खेमेश्वरी बोळणे, देवेश्वरी पारधी, शकुन पाथोडे, शीला रहिले यांनी अभिनंदन केले। गाव माझा न्यूज करिता राधाकिसन चुटे, गोंदिया।